पुंडलिक वरदारे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। प्रभु रामचंद्र भगवान की जय। पवन पुत्र हनुमान की जय। गुरुदेव दत्त वासुदेव हरि जय जय रघुवीर समर्थ। श्री राम जय जय राम। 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 श्री भावार्थ रामायण बालकांड अध्याय 10वा 10व्या अध्यायाची सुरुवात। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री प्रभु रामचंद्राय नमः। श्री हनुमंताय नमः। विश्वामित्र म्हणे रघुनाथा तू सूक्ष्म बुद्धी अति तीक्ष्णता ज्ञाननीय परमार्थ स्वभावता परिपूर्ण। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका कायमाची वाणी मानेल संतासी रंजवू चित्तासी आपुलिया। माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा। पांडुरंगा तुझी ये चरणीचे तुटता अनुसंधान जाईल हा माझा प्राण तेच क्षणी। कळेल हे तैसे गाईन मी तुझ जना सविकाज काय माझे। करीन मी स्तुती आपुले आवडी जैसे वाटे गोडी माझ्या जीवा। तेवी मी जे बोले प्रभू ते तुमचेच शिकविले म्हणून अवधारी जो जे आपले आपण देवा। ब्रह्मस्वरूप श्रोते व ईश्वर स्वरूप माझ्या मात्या पित्या हो। भावार्थ रामायणातील बालकांडातील 10व्या अध्यायाच्या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी गणपती रायाला साष्टांग नमस्कार करून सरस्वती मातेला वंदन करून श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणाशी नतमस्तक होऊन देव बाप्पा हनुमंतरायांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालून आमचे गुरुवर्य आदरणीय परमपूज्य हरिभक्ती परायण सुधाकर अनंतबुवा इंगळे महाराज सोलापूर अध्यक्ष वारकरी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या चरणाशी प्रणिपात करून सेवेला प्रारंभ। 9व्या अध्यायामध्ये भाविक हो या देहाच्या संगतीमध्ये काय सुख आहे, देह म्हणजे काय आहे, देहाला आपण काय समजतो आणि कोणत्या अवस्थेमध्ये सुख मिळेल किंवा सुख मिळवण्याचा आशेचा किरण वारंवार आपण जागृत करण्याचा जो प्रयत्न करतो तो अट्टाहास करतो। हा अट्टाहास संसारासाठीचा आहे आणि संसार हे दुःख मूळ आणि नाशाचं कारण आहे। या अर्थाची प्रश्नोक्ती ऋषीवर्य विश्वामित्रांना प्रभू रामचंद्रांनी केली आणि हेच
शांती ब्रह्मनाथ रायांनी प्रभू रामचंद्राच्या मुखातून आपल्या समोर तेच प्रश्न उभे केले, मांडले. असे प्रश्न आपल्या अंतरंगामध्ये घर करावेत. वारंवार त्या प्रश्नाला एक नवीन अवस्था प्राप्त व्हावी आणि या संसारातून हळूहळू, या माया मोह जाळातून हळूहळू, या देह संगतीतून हळूहळू विरक्त व्हायला आपण शिकलो पाहिजे. हाच नाथरायांचा केवळ अट्टास असावा. आणि या अध्याय 10 आहे. इथं मात्र आता विश्वामित्र बोलू लागलेले आहेत. पहिल्या ओवीला विश्वामित्र म्हणे रघुनाथा. विश्वामित्र म्हणतात, ए रामा, तू सूक्ष्म बुद्धी अति तीक्ष्णता, तुझी जी बुद्धिमत्ता आहे ती प्रखर आहे. त्या बुद्धीला अतिशय तेजाची असणारी धार आहे. ज्ञान नेय परमार्था, कारण तू अतिशय जाणकार आहेस, ज्ञानी आहेस. आणि परमार्थाचं हेच मुख्य लक्षण आहे. परमार्थामध्ये आपण प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायला शिकलं पाहिजे, सरासर विचार करायला शिकलं पाहिजे. कारण परब्रह्म कसं आहे, परब्रह्म ते अविनाश म्हणतात, जैसे आकाश आणि अवकाश. परब्रह्म कसं आहे तर अविनाश आहे, आणि जगत हे कसं आहे तर नाशाला जाणार आहे. म्हणजे जगत नित्य आणि ब्रह्म सत्य आहे, याची वारंवार आपल्यामध्ये जाणीव असली पाहिजे. जसं परब्रह्म ते अविनाश, जैसे आकाश आणि अवकाश, ना तुटे ना फुटे सावकाश जैसे तैसे. त्या आकाशासारखी परब्रह्माची अवस्था आहे, त्याला कुठल्याही द्वंद्वाची बाधा होत नाही. आणि असा असणारा परब्रह्म परमात्मा म्हणजेच श्रीराम प्रभू, त्यांची ज्ञानाची असणारी गूढ आकलन क्षमता आणि त्यांचा परिपूर्ण अवतार का आहे तर त्यांचा स्वभावच परिपूर्ण आहे. स्वभावामध्ये कोणत्याही अपूर्ण गोष्टीला ते महत्व देत नाहीत. आणि अपूर्ण गोष्ट तर का होते, आपल्याकडे कंटाळा असेल, आळस असेल आणि मुख्यत्वे माया जाळ असेल, यामुळे आपल्याकडे अपूर्ण अवस्था असते. पण कंटाळा, आलस्य आणि माया जर बाजूला काढली तर मग आपण सुद्धा परिपूर्ण होतो. म्हणून विश्वामित्र म्हणतात, हे रामा, खरोखरच तू धन्य आहेस. नमो विश्वरूपा, आगाम आहे बापा, अपारा अमुपा पांडुरंगा. ज्ञात्या माझी ज्ञान वरिष्ठ, ज्ञात्या माझी ज्ञान वरिष्ठ, त्याचा अनुभव जो चोखट, तो तुझ माझी दिशे प्रकट, वैराग्य उद्भट ज्ञान गर्भा. भगवंता, खरोखर जे ज्ञानी आहेत, जे ज्ञाते आहेत, ते ज्ञानामध्ये सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचा वरिष्ठ भगवंता तू आहेस. त्या असणाऱ्या ज्ञानाचा जो श्रेष्ठ अशा प्रकारचा अनुभव आहे, त्या अनुभवाची असणारी म्हणजे व्यक्ती तुझ्यामध्ये दिसून येते. त्या अनुभव कसा तुझ्यामधून व्यक्त होतो, तू अतिशय ज्ञानगर्भ आहेस. म्हणजे खरोखर ज्ञानाचा परिपूर्ण ठेवा म्हणजेच नाही, ज्ञान म्हणजेच भगवान परमात्मा आहेत. ज्ञान म्हणजे श्रीरामा तू आहेस. आणि हेही ज्ञान कसं आहे, उद्भट आहे. उद्भट म्हणजे अनादी काळापासून आहे, आधीपासून अंतापर्यंत ज्ञान श्रीरामा तुझ्याकडे आहे. आणि पुन्हा त्याला वैराग्याची जोड आहे. कारण जाणता देवाचा अंश असतो. आता प्रभू सुद्धा देवाचे अवतारच आहेत. जाणता देवाचा अंश असतो.
आणि जाणता तो सकळा मान्य असतो. म्हणून काय करावं आपण, तर जाणत्याची संगती धरावी म्हणतात, जाणत्याची सेवा करावी, जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी हळूहळू, जाणत्याची संगती धरावी. आपण संगती कोणाची धरावी, तर जो ज्ञानी आहे, जो परिपूर्ण आहे, ज्याच्याकडे विरक्त अवस्था आहे, ज्याच्याकडे काम क्रोध आणि लोभाला कुठेही थारा दिला जात नाही, अशा जाणत्याची आपण संगती धरावी, जाणत्याची सेवा करावी आणि हळूहळू त्या जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी म्हणतात. त्या जाणत्याच्या कासेशी लागावे, जाणत्याच्या कासेशी लागावे, जाणत्याचे औषध घ्यावे, जाणता सांगेल ते करावे पथ्य आम्ही. जाणत्याचं कधी शब्द मोडायचे नसतात, जाणत्याच्या कासेशी लागावे, त्याच्याबरोबर दृढ मैत्री करावी, त्याला शरण जावं, त्याच्या चरणाशी नतमस्तक व्हावं आणि जाणत्याचे औषध घ्यावे म्हणतात. जाणता, त्या जाणत्याला माहित असतं आपल्या या देहाला, आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, या चित्ताला कुठला रोग झालेला आहे, आजार झालेला आहे, आणि त्या आजारावर तो योग्य ते औषध योग्य त्या वेळी देत असतो. म्हणून काय करावं, जाणत्याच्या कासेशी लागावे, जाणत्याचे औषध घ्यावे, जाणता सांगेल ते करावे पथ्य आम्ही. आपण जाणता जो सांगतोय ते पथ्य पाळायला शिकलं पाहिजे. का शिकलं पाहिजे, तर जाणता खरंच सर्वश्रेष्ठ असतो. जाणत्याचा काळ सार्थक म्हणतात, जाणत्याचा अध्यात्म विवेक. जाणत्याकडे विवेक असतो, अध्यात्माची तर भयंकर खोली असते. तो कुठपर्यंत जाईल आणि त्याचं ज्ञान किती आहे याची वर्णनाची शक्यता सुद्धा आपल्याला मांडता येत नाही. जाणत्याचे गुण अनेक म्हणतात पुढं, कारण जाणत्याकडे किती गुण आहेत. गुणांचा आगर, गुणांचं सागर जाणता म्हटलं तर वावगं ठरणार नाही म्हणतात. आणि हे सगळं अवघेची घ्यावे म्हणतात. म्हणजे त्या असणाऱ्या जाणत्याच्याच चालीनं चालावं, जाणत्याच्याच बोलानं बोलावं, जाणत्याचं आपण ज्ञान पाहावं आणि जाणता जो शिकवेल ते शिकावं. जाणत्याकडे अतिशय सूक्ष्म चिन्ह असतं, त्याच्याकडे हेरण्याची कौशल्य क्षमता असते. नेमकं याला काय झालेलं आहे, नेमकं याला काय करावं लागेल, हा कशात गुंतलेला आहे, याला कसा याच्यातून मुक्त करावा लागेल, हे सगळं जाणत्याला जमतं म्हणतात. कारण का, जाणता देवाचा अंश, हे विसरून चालत नाही. आणि असा असणारा जाणता, त्या जाणत्या बरोबर काय करावं, तर परमेश्वराचे गुणानुवाद करावे, अखंड करावा संवाद. तेने करिता आनंद उदंड होतो. या जाणत्या बरोबर जर आपण संवाद केला, परमेश्वराचे गुणानुवाद केले, तर जो अपार अनंत अशा प्रकारचा आनंद आहे, उदंड उदंड म्हणतात. आणि अशा प्रकारचा आनंद आपणास होतो. आणि अशा प्रकारचा उद्भट ज्ञानगर्भा जाणता कोण आहे, तर श्रीराम आहे. हे नात्रय आपल्याला सांगताना विश्वामित्राच्या मुखातून ही ओवी प्रकट करतात. कारण कशामुळं, तर तो ज्ञात्या माझी श्रीराम ज्ञान वरिष्ठ आहे. कशामुळं, याचं कारण सांगताना चिंतन येतं दासबोधामध्ये. युगान युगे एकटा एक, चालवितो तिन्ही लोक, तो आत्म्याचा विवेक पाहिलाच पाहावा. युगान युगे एकटा एक, कितीतरी युग गेली, युगे 28 विठेवरी उभा म्हणतात. म्हणजे असे अनंत अनेक युग गेली, तरी पण हा एकटाच भादर पृथ्वी
स्वर्ग आणि पाताळ, म्हणजे ज्याला ब्रह्मांड म्हणतो किंवा त्रिभुवन म्हणतो किंवा त्रैलोक्य म्हणतो, या त्रैलोक्याचा सगळा कारभार हा एकटा चालवतो. आणि असा असणारा ज्या भगवंताचा परमात्माचा ज्ञान गर्भरूपी आत्मा आहे, कारण वैराग्य उद्भट ज्ञान गर्वा म्हणतात, असा ज्ञान गर्भी रूपी आत्मा आहे. त्या आत्म्याची शिकवण आपण नेहमी अंतकरणामध्ये सोज्वळतेने घ्यावे, पवित्रपणाने घ्यावे. आणि असं घेतलं की मग आपल्यामध्ये वैराग्य धारण होतं. वैराग्य जे ज्ञानस गर्भ, तोच ज्ञानाचा समारंभ. वैराग्य विन ज्ञान दुर्लभ, ते तुझ सुलभ स्वभावता. आणि श्रीरामा, खरोखरच ज्ञानाचा जर गाभा काय असेल, ज्ञानाची गुढी काय असेल, ज्ञानाचा परिपूर्ण अशा प्रकारचा स्वभाव काय असेल, तर वैराग्य म्हणतात. आणि वैराग्याशिवाय ज्ञान सुंदर दिसत नाही. वैराग्याशिवाय ज्ञान तुम्ही किती जरी सांगितलं तर ते योग्य आणि गोड वाटत नाही. कारण वैराग्य विन ज्ञान दुर्लभ या ओवीमध्ये तिसरं चरण आहे. वैराग्य नसेल तर ज्ञानाला काही काडी लावायची का? काय करायचंय त्या ज्ञानाला? कारण नुसतं सांगायचं, आपण आचरण काय करायचं नाही. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण अशी अवस्था असून परमार्थामध्ये चालत नाही. परमार्थ करायचा असेल तर सूक्ष्म बुद्धी असली पाहिजे. त्या सूक्ष्म चिन्हानच आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि अशा प्रकारची जाणीव आपल्याकडे आली पाहिजे. कारण जाणीव नेन भगवंती नाही म्हणतात. जाणीव नेणीव भगवंती नाही. तो जाणीवेच्या नेणीवेच्या पलीकडच आहे. म्हणजे जाणीव नेणीव भगवंती नाही म्हणजे भगवंताला काय कळत नाही, काय समजत नाही असं चिंतन करायचं नाही. तर त्या जाणीव ही त्याचंच रूप आहे, नेणीव ही त्याचंच रूप आहे. आणि या दोन्हीच्या पलीकडचा परता म्हणजे भगवान परमात्मा. आणि असा असणारा भगवान परमात्मा जो अवताराचा अंश, अवताराला आलेला श्रीराम आहे, त्यांना विश्वामित्र म्हणतात. अशा प्रकारचा ज्ञानाचा सोहळा तुझ्या अंतरंगामध्ये सदैव नांदत आहे. आणि ते तुला सहज सुलभ आहे, सहज प्राप्त आहे. आम्ही मानवांनी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदिता ती. गणेश शारदा करीती गायन, आदिदेव गण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयासी पैपार न कळे तुझा. आणि तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही किंकर ते किती, इंद्राची ती मती नागवली. आणि अशा प्रकारचा असणारा भगवान परमात्मा आपण मानवाने काय वर्णन करावं. जिथं विश्वामित्र सुद्धा स्तुती करत असताना त्यांना सुद्धा परिपूर्ण स्तुती श्रीरामाची किंवा भगवान परमात्म्याची करता येत नाही. फक्त ते कोणाला प्राप्त झालेलं आहे, तर स्वभावानं तुझ म्हणजे श्रीरामालाच प्राप्त झालेलं आहे. आणि तेही कसं, अगदी सोपं सुलभ, काही त्याच्यात अवघड नाही, सहज सहज शक्य अशी भगवंताची अवस्था आहे. जैसा शुक व्यास सुत, जन्मापासून स्वभाव मुक्त, तैसा चितू रघुनाथ, प्राप्त परमार्थ स्वभावे. आणि हेच सांगत असताना विश्वामित्र महाराजांनी प्रभूंना सांगायला सुरुवात केली. श्रीरामा, ज्या आईच्या गर्भामध्येच 12 वर्ष राहिले, अशी ज्यांच्या आईच्या गर्भामधूनच बाहेर न येण्याची ज्यांना भीती वाटत होती, ज्यांनी आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष राहिले, असे शुक महाराज जे व्यासांचे असणारे पुत्र आहेत, ते आईच्या गर्भातून बाहेर पडले. आणि लहान मूल जसं जन्माला येताना
जसं नग्न अवस्थेमध्ये येत. शुक महाराज बाहेर आले आणि नागवेच पळाले म्हणतात. नागवेच त्यांनी अरण्याचा मार्ग धरला. पाठीमागून व्यास महाराज त्यांना हाका मारू लागले, ए शुका, ए शुका, ए शुका. आणि त्यावेळेस शुक महाराजांची जन्माला आल्याबरोबर पळतानाची अशी अवस्था होती. कशी तर सर्वांमध्ये ब्रह्म नांदतय. आपण म्हणजे ब्रह्म आहे. आपल्यामध्ये जो आत्मा आहे तो सर्वांमध्ये आहे. आणि त्यामुळं शुक महाराज पुढे पळत होते, पण तिथली झाडं झुडपं व्यास महाराजांना ओ देऊ लागली. म्हणजे स्वभावताच मुक्त, कशातही गुंतून पडायचं नाही. मी माझे हे सांडेकिरे परते ओझे. मी आणि माझं म्हणत बसलं की त्याच्यामध्ये आपण नसताना गुंतून पडतो. माझी मुलं म्हटलं की तिथं गुंतावं लागतं. माझी बायको म्हटलं की तिथं गुंतावं लागतं. माझा संसार म्हटलं की त्यात अडकून पडावं लागतं. माझं घरदार म्हटलं की तिथं कष्ट आलं आणि हे जीवन सगळं त्याच्यासाठी वापरावं लागतं. म्हणून मी आणि माझं म्हणायचं नाही. म्हणजे आपण मुक्त असून बळेजबद्ध व्हायचं नाही. जाणकार मंडळी असं सांगतात, एकदा एक जणानं काय केलं तर मोठी दोरी आणली आणि त्या दोरीनं एका खांबाला आपल्याला बांधून घेतलं. एक जणाला सांगितलं, माझ्या शरीराच्या भोवती म्हणले ही दोरी या खांबाबरोबर गुंडाळ म्हणले, बरोबर माझी सुटका झाली नाही पाहिजे आणि अशा पाठीमागच्या बाजूला गाठी दे, मला सुटता नाही आलं पाहिजे. आणि खांबाला हुबाच त्याला बांधला गेला. म्हणजे हा मोकळा असताना यानंच बांधून घेतलं. आणि बराच वेळ गेला, बराच काळ निघून गेला. पाहणारे पाहू लागले, अरे बाबा मुले यानं का बांधून घेतलं, याला कोणी बांधलंय. आणि त्यावेळेस ते लोक म्हणायला लागले, अहो का म्हटले कुणी बांधले. अहो सोडा ना म्हणले, मी याच्यामध्ये बंदिस्त आहे म्हणले, मला काय आता ह्या गाठी सोडता येत नाही. म्हणजे मुक्त अवस्थेला असताना बळे झाला बद्ध, ही अवस्था आपणच धारण करतो. आपण उगाचच बांधून घेतो. काय गरज नसताना जबाबदारी आपल्याकडे घेतो आणि ही जबाबदारी घेतली की बद्धता येते, मुक्तता राहत नाही. पण शुक महाराजाचं उदाहरण दिलं. शुक महाराज जसे जन्मापासूनच मुक्त होते, त्यांनी कशाचाच संग केला नाही. संग त्यक्त्वा अशी त्यांची भूमिका होते. परिसंग त्यक्त्वा हे त्यांच्या गुरूंनी सांगितलेलं वाक्य त्यांनी कायम स्मरणात ठेवलं. तसाच तू राम आहे. आणि स्वभावामुळे खरोखरच प्राप्त परमार्थ घडतो. म्हणजे परमार्थ आपल्याला प्राप्त होतो. परमार्थ काय असतं याचं आकलन होतं. आणि ह्या जगाला सर्व परमार्थाचं आकलन ज्ञान देणारा आणि स्वभाव मुक्त असा श्रीरामा तू आहेस. त्या सुखाचा ज्ञानार्थ विकल्पे पावला घात, तोच गुरुवाक्य निश्चित निज परमार्थ पावला. आणि अशा शुक महाराजांकडे एवढं ज्ञान होतं, स्वभावता मुक्त होते. पण एकदा काय झालं तर त्यांच्या अंतःकरणामध्ये विकल्प आला. कसा विकल्प आला तुम्हाला चिंतन माहिती आहे. तर शुक महाराज पुढं, व्यास महाराज पाठीमागं असं निघाले होते आणि त्या सरोवराजवळ निघाले होते. आणि त्या सरोवरामध्ये त्यावेळेस स्वर्गीच्या असणाऱ्या रंभा, उर्वशी, अप्सरा म्हणजे देवांगना त्या तलावामध्ये मुक्त विहार अशा पद्धतीने पोहत होत्या. त्या तलावामध्ये आनंद उपभोगत होत्या. पण कशा होत्या तर अंगावर वस्त्र विरहित होत्या.
म्हणजे नग्न अवस्थेत होत्या आणि त्या मनसोक्त अशा प्रकारच्या तिथं पोहत होत्या. पण पुढे जाणारे शुक महाराज त्यांना त्यांनी पाहिलं, तशाच त्या पोहत राहिल्या, अजिबात हालचाल केली नाही. उलट्या आनंदानं जास्तच पोहू लागल्या. शुक महाराज पुढे निघून गेले. शुक महाराज तरुण, तरी त्या तरुणाला लाजल्या नाहीत. पाठीमागून व्यास महाराज आले. व्यास महाराज म्हातारे, वयस्कर झालेली, केस पिकलेली, दाढी पिकलेली, आणि त्या स्त्रियांनी अप्सरांनी पाहिलं आणि अप्सरा लाजल्या. कोण आपलं शरीर पाण्यात बुडवू लागल्या, कोण वस्त्राचा आधार घेऊ लागल्या आणि आपली लाज रज्जा त्या अब्रूचं रक्षण करण्याचा प्रयत्न करू लागल्या. हे शुक महाराजांनी पुढे गेलेल्या शुक महाराजांना पाहून, न लाजलेल्या अप्सरांना पाहून व्यास महाराज म्हणतात, तुम्हाला एक प्रश्न विचारतो म्हटले. पुढे जाणारा माझा मुलगा तरुण होता, त्या तरुणाला पाहून तुम्ही लाजल्या नाहीत, घाबरल्या नाहीत, संकोच वाटला नाही, आणि पाठीमागून मी म्हातारा आलो, म्हाताऱ्याला बघून तुम्ही लाजता. म्हणजे तरण्याला तुमचं अंग उघडं करून दाखवता आणि म्हाताऱ्याला पाहून झाकता. हे काय तुमची वृत्ती आहे? त्यावेळेस त्या अप्सरांनी सांगितलं, तुमच्या मनामध्ये किंत आलेलं आहे, तुमच्या मनामध्ये भेद आलेला आहे. ह्या स्त्रिया आणि मी पुरुष. तसं त्या शुक महाराजांकडे काहीच नाही. शुक महाराजांची भेद रहित मुक्त अवस्था आहे. तो जरी तरणा असला तर स्त्री पुरुष हा त्याच्याकडे भेद नाही. आणि हे शुक महाराजांनी ऐकलं. आपल्या बापाला ह्या अप्सरा काय बोलतात हे मुलानं ऐकलं आणि मुलामध्ये गर्व चढला. मी मुक्त आहे, मी भेद रहित आहे, मी ज्ञानी आहे. आणि आमच्या बापाला बघा किती दिवस परमार्थ करतोय. अहो व्यासो उचिष्ट म्हणतात, हे जगत्त्रय व्यासो उचिष्ट. जे महाभारती नाही ते नाही त्रिलोकी म्हणतात. अशा प्रकारच्या महाभारताची ज्यांनी रचना केली असे व्यास महाराज. पण त्यांना मुलगा समजतो, अजून ते अज्ञानी आहेत, त्यांचा भेद गेला नाही. हा विकल्प शुक महाराजांच्या अंतकरणामध्ये आला. आणि शुक महाराज म्हणले, बाबा अजून तुमच्याकडे भेद आहे. स्त्री आणि पुरुष हा फरक तुम्ही जाणता, आतल्या रामाला तुम्ही पाहत नाही. बरंच काही बोलले. आणि व्यास महाराजांनी ओळखलं आपल्या पोराला आता कुठला रोग झालाय. ते म्हटले ठीक आहे. म्हणले तू असं कर, म्हणले मिथिला नगरीला जा, तिथं विधेही जनक आहेत, त्यांची भेट घे. या ओवीचं चिंतन आहे भाविको, कारण ही ओवी तुम्हाला परत एकदा वाचून दावतो. त्या शुकाचा ज्ञानार्थ विकल्पे पावला घात, तोच गुरुवाक्य निश्चित निज परमार्थ पावला. त्याला गुरुवाक्यानं कशी परमार्थामध्ये परत संधी मिळाली किंवा परमार्थ अधिक नेटानं करता आला आणि विकल्प कसा नाहीसा झाला याचं चिंतन मला सांगायचंय. आणि तेही त्याच उदाहरणानं. आणि मग आपल्या पिताश्रीचं व्यासांचं आज्ञाप्रमाण मानून हे विदेहच्या नगरीला, विदेह जनकाच्या नगरीला आले. जे मुख्य प्रवेशद्वार होतं तिथं द्वारपाळ होते. शुक महाराजांनी अंगावर सगळं जरी अंग त्यांचं नग्न अवस्थेत असलं तर कमरेला एक छोटीशी चिंदी गुंडाळलेली होती. हातामध्ये एक राखुंडी होती. आणि ज्यावेळेस ते असणाऱ्या नगरीच्या द्वारपाळाजवळ गेले त्यावेळेस द्वारपाळाला म्हणाले, जावा तुमच्या राजाला सांगा मी शुक महाराज आलोय म्हणून सांगा. द्वारपाळ गेले. अहो ते शुक महाराज तुमच्या भेटीला आलेत, त्यांना सोडू का आत? त्यावेळेस आतूनच असणाऱ्या विदेह जनकाने
निरोप दिला, त्याला सोडू नका. त्याला सांगावं, संग परिसंग त्यक्त्वा, तुझ्याजवळ जे जे काही धारण केलंय त्याचा अगोदर त्याग कर. शुक महाराजांना तो निरोप आला आणि शुक महाराज म्हणले, आपल्याजवळ काय आहे? जी लंगोटी नेसली होते त्या लंगोटीचा त्याग केला. हातामध्ये जी असणारी राकोंडी होते तिचाही त्याग केला. परत निरोप पाठवला सेवकाजवळ. आता शुक महाराज म्हणतात, मी शुक आलोय, तुमच्या भेटीला येऊ का? परत विदेह जनकांनी सोडू नका म्हणून सांगितलं सेवकांना आणि परत तोच निरोप पाठवला, परिसंग त्यक्त्वा, तुझ्या बरोबर जो संघ आहे तो संघ सोडून दे. परत शुक महाराजांनी ठरवलं, आपल्याजवळ काय संघ आहे आता? त्यांनी विचार केला आणि अंतरंगामध्ये त्यांना आत्मज्ञानानं कळालं की मी शुक महाराज आलोय, म्हणजे मी आपल्यामध्ये आहे, या मीचा त्याग केला पाहिजे. आणि मीचा त्याग केला त्यांनी आणि परत सेवकाजवळ निरोप पाठवला, शुक महाराज आलोय म्हणून सांगा. परत सेवक गेला, परत विदेह जनकाला विचारलं, शुक महाराज आलोय म्हणतोय, त्याला सोडू का? परत त्याला सोडू नका असाच निरोप आला. कारण या देहाला नाव आहे का? हा देह कोणाचा? देह हा काळाचा म्हणतात. देह हा काळाचा, धन हे कुबेराचे, ते मनुष्याचे काय आहे? इथं मनुष्याचं काय नाही. देह हा पाचाचा, अनिलासे उसना, हा पंच महाभूतांचा देह आहे. देह आपल्या बापाचा आहे काय? देह कोणी दिला आपल्याला? याची काय किंमत या देहाची? काय कळतं आपल्याला या देहाबद्दल? काही नाही, शून्य ज्ञान आहे. तरी पण आपल्यामधला मी जात नसतो. मी फार ज्ञानी, मी फार विद्वान, मी फार हुशार, हा मगरमस्तीचा ताटा आपल्यामध्ये चढलेला असतो. अशा या शुक महाराजांनी, शुक महाराज आलोय म्हटल्यानंतर यातून तोच निरोप आला. आणि असं करत करत शुक महाराज सगळ्या गोष्टीचा त्याग केला. 7 दिवस उभ्या अवस्थेमध्येच तप केलं, भगवंताची आराधना, भगवंताचं चिंतन केलं आणि मग जनकांनी भेट दिली. त्यावेळेस दिव्य ज्ञान, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान जे शुक महाराजांकडे पहिलंच होतं, पण त्याच्यामध्ये अंतकरणामध्ये विकल्प अवस्था आलेली होती, त्याचं ज्ञान पुन्हा गुरूंच्या मुखातून झालं आणि तो निज परमार्थ त्याला प्राप्त झाला. रामाला विश्वामित्र बोलू लागले, राम म्हणे ऋषीवर्या, ऐकिले वाक्य परमाश्चर्या, ज्ञात पावनी शुकवर्या, विकल्प धरावया काय कारण. आणि रामांनी ऋषींना आत्ता जी समूळ कहाणी मी सांगितली त्याबद्दल श्रोत्यांना माहिती असावं, वारंवार ती कानावर पडावी, ऐकलेलंच ऐकावं, परमार्थाची ओढ लागावी, विरक्त भावना आपल्यामध्ये निर्माण व्हावी म्हणून रामांनी ऋषींना प्रश्न केला. मला त्या गोष्टीचं, जी शुक महाराजांची गोष्ट तुम्ही आता मला सांगितली, त्यांचं उदाहरण दिलं, त्याचं मला आश्चर्य वाटतं. म्हणले, एवढे मोठे शुक महाराज विरक्त म्हणतात, जन्माला आल्याबरोबर जे नागवच पळू लागलं, जे आईच्या पोटामध्ये 12 वर्ष राहिलं, बाहेर यायला घाबरत होतं, कारण हे बाहेरचे असणार सगळं जगत फार वाईट आहे, हे तर दुःखाचा सगळा भास आहे, सुखाचा आभास सुद्धा नाही, हे आतमध्ये जाणणारे असे शुक महाराज. आणि त्यांच्या अंतकरणात कसा विकल्प आला त्याचं चिंतन मला सांगावं, त्याला काय कारण पडलं. आणि हे सगळं कारण शुक महाराजांना का विकल्प आला याचं विश्वामित्र चिंतन सांगू लागले. त्या शुकाची समूळ कथा
मज सांगावी स्वामीनाथा ज्ञान पावनी विकल्पता शुकाच्या चित्ता बांधली कैशी. त्या शुकाची समूळ म्हणजे मुळापासूनची कथा हे ऋषीवर्या विश्वामित्रा मला तुम्ही सांगावी. एवढं ज्ञान त्याला प्राप्त होऊन त्याच्याकडे विकल्प कसा आला सांगा. तोची विकल्प फुडती कैशेनी मावळला चित्ती. कैशेनी पावला विश्रांती हे मज प्रती सांगावे. त्याचा विकल्प पुढं कसा नाहीसा झाला, त्याला कसं सुख समाधान विश्रांती मिळाली हे मला सांगावं. विश्वामित्र म्हणे श्रीरामा व्यासपुत्राची ज्ञान गरिमा अगाध विचारांची महिमा नाही सीमा अनुपम्य. विश्वामित्र बोलू लागले श्रीरामा व्यासपुत्र असणारे शुक महाराज त्यांच्याकडे ज्ञानाची जी थोरवी होती अगाध महिमा होता जो ज्ञानाचा गरिमा होता त्यांच्याकडे थोर विचार होता श्रेष्ठ विचार त्यामुळं त्यांची अनुपम्य अशा प्रकारची अवस्था होते. खरोखरच ते ज्ञानी महाज्ञानी होते. त्या श्री शुकाचा निज विचार त्याही विचाराचे निज सार तुझ मी सांगेन साचार सविस्तर अवधारी. त्या शुकाचा अंतकरणामध्ये काय विचार झाला कसा विकल्प आला विचारामध्ये त्याचं मूळ सार काय आहे याचा सगळा विचार मी तुला सांगेन ऐक रामा म्हणतात. जन्म स्वभावे शुक मुक्त विवेक वैराग्य पूर्ण भरितम तो श्री व्यासास न पुसत स्वेच्छा वनात निघता झाला. आणि ज्यावेळेस शुक महाराज जन्माला आले ते शुक महाराज मुक्त होते विवेक वैराग्य पूर्ण भरित होते. आणि अशा प्रकारचे शुक महाराज जन्माला आले व्यासांना न विचारता त्याने अरण्याचा मार्ग धरला. सुखे न करिता पाणी ग्रहण न घेता संन्यास संपूर्ण व्यासाशी न पुसताची जाण निघाला आपण सर्वस्व त्यागे. आणि असे शुक महाराज यांनी गृहस्थ आश्रम स्वीकारला नाही संन्यास घेतला नाही वडिलांना विचारलं नाही आणि खरोखर आपल्या सर्वस्वाचा त्यागच त्यांनी केला म्हटलं तर चालेल. म्हणजे गृहस्थ आश्रम असेल संन्यास असेल हे त्यांनी सोडलं आणि वानप्रस्थच आश्रम जणू स्वीकारायचा की काय म्हणून ते वनाच्या दिशेने निघाले. त्या शुकाची पूर्ण स्थिती देखोनी व्यासाशी अतिप्रीती तेने सुखे शुका प्रती पुत्रा सक्ती धाविन्नला. अशी सुखाची पूर्ण अवस्था झालेले शुक महाराज हे व्यासांनी पाहिलं ना व्यासांना मुलाबद्दल प्रेम वाटलं पण पुत्र आसक्तीची ओढ असते. मुलगा आपला आश्रम सोडून वनाच्या दिशेनं कुठं निघाला म्हणून व्यास महाराज त्याच्या पाठीमागे धावू लागले. पुत्र प्राप्तीचे व्यासाची सुख त्याचे पावया मुख व्यासाची अत्यंत हरिक एक आवश्यक शुकाशी म्हणे. आता पुत्र प्राप्त झाला मुलाचा जन्म झाला आणि 12 वर्षाचा मुलगा जन्माला आला आणि त्यानं शुक महाराजांना काय विचारलं नाही वनाचा मार्ग धरला पळू लागला. आता मुलगा झाला तो मुलगा जर आपल्याला सोडून निघाला जन्मताच तर व्यासांना त्या पुत्राचा मोह निर्माण होणं ही काळाची गरज आहे आणि तो मोह त्यांच्या अंतकरणाच्या ठिकाणी निर्माण झाला. शुक महाराज पुढे पळू लागले व्यास महाराज पाठीमागे पळू लागले. अरे पळू नको ये रे शुका. व्यास महाराज बोलू लागले मी शुक नव्हे एक देशी तो मी सर्वभूत निवासी हे प्रचिती यावया व्यासाशी वृक्ष त्याशी ओ देती. आणि त्यावेळेस शुक महाराज म्हणजे काही सामान्य नाहीत भगवंताचाच अवतार ते आहेत. आणि तो एक देशी नसून भगवान परमात्मा काही एक देशामध्ये आहे का सर्वत्र आहे. आणि असा असणारा परमात्मा विठ्ठल जळीस्थळी भरला रिता ठाव नाही उरला. कुठल्याच ठिकाणी भगवान परमात्मा नाही असं ठिकाण नाही. आणि असा शुक महाराज ही एक देशी नाही सर्व देशी आहे.
आणि सर्वांच्या ठिकाणी आहे, याचा अनुभव व्यासांना यावा, प्रचिती यावी, म्हणून तिथले झाड होऊ देऊ लागले. व्यास गोभाय पुत्र वचनी, वृक्ष वदती प्रतिवचनी, तेने व्यास सुखावनी, पुत्रागमनी उद्यम. व्यास हाका मारू लागले, शुका पुढे पळू नको, परत ये म्हणू लागले. आणि झाड या व्यास महाराजांना ओ देऊ लागले. याचं आश्चर्य, मुलगा पुढे पळतोय, झाड ओ देतात आपण हाका मारल्यानंतर. याचं आश्चर्य व्यासांना वाटलं. शुका म्हणताची जाण, वृक्ष ओ देते आपण, तेने सुखाचे पूर्णपण, व्यासाशी पूर्ण कळो आले. आपण हे शुका म्हटलं की शुक महाराज ओ देत नाहीत. मग काय करतात, भोवताली जे वृक्ष आहेत ते म्हणतात ओ ओ, म्हणजे ते ओ देतात. आणि त्यामुळं शुक महाराज कोण आहेत याचं पूर्ण ज्ञान व्यास महाराजांना कळून चुकलं. म्हणतात आईचे असता पूर्णपण, त्या माझी विकल्पाचे विंदाण, मुख्यत्वे श्री वाक्याचे श्रवण, तेने विकल्प पूर्ण शुकराशी. आता ज्यावेळेस शुक महाराजाचं चिंतन विश्वामित्र महाराज रामप्रभूंना सांगू लागले, त्यावेळेसच मी शुक महाराजांची सगळी कहाणी, सगळी कथा मी तुम्हाला सांगून टाकली. पण याच्यातही काहीतरी सांगायचं राहिलेलं असतं, ते विसरलेलं असतं. म्हणून नाथरायांनी परत परत ते सांगण्याचा प्रयत्न केला. आयसे असता पूर्णपण म्हणतात, असा पूर्ण असणारा शुक महाराज, त्यांच्यामध्ये विकल्प कशामुळे आला, तर नाथराया म्हणतात किंवा विश्वामित्र महाराज रामप्रभूंना सांगतात, मुख्यत्वे श्रीवाक्याचे श्रवण. त्या बायका बोलल्या आणि बायकाचे शब्द कानावर पडले. म्हणजे बायकाचे शब्द कानात घुसणं सुद्धा किती आपल्याला मूर्ख ठरवतं, मूर्ख बनवतं. आपल्याकडे बायकांच्या बोलीने जर आपण चाललो किंवा बोललो तर मग आपल्या अंतकरणामध्ये किती शंका, कुशंका, विकल्प येतात. म्हणजे श्रीवाक्याचं श्रवण, बायकांच्या, महिलांच्या मुखातून ते वाक्य बाहेर पडलं, ते वाक्य शुकाने ऐकलं आणि शुकाच्या अंतरंगामध्ये विकल्प निर्माण झाला. सुखे स्त्रिया नाही देखील दृष्टी, नाही स्त्रियांची घेतली भेटी, त्यांची अन्योक्ती ऐकता गोष्टी, विकल्प पोटी शुकाच्या. अहो, आईच्या गर्भामध्ये होते एवढंच ठीक, पण त्या शुक महाराजांनी स्वतःची आई कसली ते सुद्धा डोळ्यांनी पाहिलं नाही. मागं वळूनच त्यांनी संसाराकडे पाहिलं नाही. आतापर्यंत स्त्री म्हणजे काय असते हेही डोळ्यानं पाहिलं नाही. स्त्रीची आकृती पाहिली नव्हती. स्त्री कशी गोडगोड बोलते किंवा चावट बोलते, किंवा स्त्री कशी मधाळ बोलते, ह्या स्त्रियांच्या गोष्टी सुद्धा आतापर्यंत शुक महाराजांनी कानावर कधी ऐकल्या नव्हत्या. पण जे कधी ना पाहिलं न ऐकलं अशा असणाऱ्या या स्त्रियांच्या बाबतीत पहिल्यांदा स्त्रीच्या मुखातून पडलेले शब्द शुक महाराजांनी ऐकले, त्यांच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला. प्रमदा परमार्थ पुसू आली, हे गुरुत्वा भुली पडली, प्रमदा केवळ प्रमदा घाली, तिचे बोली विकल्प. अहो, स्त्री कशी आहे म्हणले, स्त्री ही परमार्थाचा आडसर आहे. ती परमार्थ करायला जरी आली, अहो मला परमार्थ करायचा आहे महाराज, मला तुमच्या बरोबर सेवेला यायचंय, मलाही भजन करायचंय, भजन शिकायचंय, मलाही पोथी वाचायला शिकायचंय, मलाही पोथी सांगायला शिकायचंय, मलाही तुमच्या बरोबर महाराज वारीला यायचंय, मलाही पंढरीला यावं वाटतं, मलाही एकादशी करावी वाटते. ह्या सगळ्या जरी गोष्टी त्या स्त्रीच्या खऱ्या असल्या आणि स्त्रीचा संग जर आपल्याला झाला तर आपल्यामध्ये वासना निर्माण होते. आणि वासना ही ओढाळ गायी म्हणतात. वासना मनाला भुलवते
आणि परिपक्व मन अपूर्णतेला कारणवंत, आणि ती वासना त्या ओढाळ गायीसारखी करते. ओढाळ गाई काय करते तर चांगलं पीक बघते आणि त्या पिकात मालक नसताना घुसते. अहो, त्या मालकानं तिला एवढा मोठा ओढाळ आहे म्हणून लोळणा गळ्यात बांधलेला असतो, तर त्या लोळण्याला घेऊन सुद्धा ती काय करते, आपदत आपदत हाल खात त्या पिकात शिरते. आणि पीक कसं खाते तर शेंड शेंड शेंड, म्हणजे जशी चौचाल जीव असते ना, अशा प्रकारे पिकाची नासाडी करते. अहो, एकदा असंच झालं म्हणतात. चांगल्या गायीला अन्न मिळायचं नाही, चांगल्या गायीला चारा मिळायचा नाही, वेळेवर पाणी मिळायचं नाही. आणि चांगली गाय कशी अशी काटकुळी झालेली, ती अशी कोणाच्या धानात कधी शिरणार नाही, काय नाही. पण या ओढाळ गायीकडे बघितलं की ओढाळ गाय खाऊन पिऊन म्हणले तंग, पोट फुगल्यासारखे अगदी टुमटुमीत. आणि ओढाळ गायीनं त्या चांगल्या गायीला विचारलं, का ग म्हणले, तुला काय अन्न पाणी मिळत नाही काय म्हणले. काय म्हणले, मालकाला ध्यान आलं की टाकतो, मालकाला ध्यान आलं तर पाणी पाजतो, नाही तर तसंच उपाशी. काय बोलायला वाचाय का, चल की म्हणले माझ्या संगतीत येते का. आणि मग ही चांगली गाय ओढाळणीच्या संगतीत गेली म्हणले. आता त्या ओढाळणीला माहित होतं बाहेर कुंपण लावलेलं असतं, शेतीच्या भोवती काटाड्या लावलेल्या असते, त्याच्यावरनं कशी उडी टाकायची, आत कसं घुसायचं, मालक आल्यावर कुठनं बाहेर पडायचं त्या शेताचा. पण या असणाऱ्या चांगल्या गायीला माहित नव्हतं. तिच्या मागोमाग तिच्या संगतीनं गेली. आणि क्षण एक नाडली म्हणतात समागमे कुसंगे. वाईटाचा जर संग केला तर काय होतं याचं नात्र यांनी उदाहरण सांगितलं. ओढाळाच्या संगतीमध्ये ते गाय गेली, पिकामध्ये शिरली. अहो, ती ओढाळ गाय कडा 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 ताट मोडून खायची. ह्या चांगल्या गायीला काय खाता येतंय का काय, अगोदरच अंगामध्ये ताकद नाही. आणि एवढ्यात मालक आला. मालक आलेली चाहू लागल्याबरोबर ओढाळ गाय होती ती निष्ठून गेली. चांगल्या गायला काय तिथून निघता येईना, काट्यातनं बाहेर यायचं, त्या काट्या कुट्यातनं कंपाऊंड मधनं बाहेर यायचं जुळना. आणि मग त्या मालकानं मार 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 चांगल्या गायला मारलं, एवढं बेदम मारलं की मरण अवस्था प्राप्त व्हावेपर्यंत मारलं. म्हणजे ओढाळाच्या संगतीमध्ये जर गेलं तर आपली काय अवस्था होते. आणि अशा प्रकारच्या श्री संगतीमध्ये गेलं किंवा श्री संगती आपल्याला लाभली की परमार्थामधले मुख्य प्रतिबंध म्हणजे श्री आहे म्हणतात. श्री कधी परमार्थ करू देत नाही. आणि अशा प्रकारची श्री काय करते, आपण जरी गुरु केला असेल, गुरु आपल्याला ज्ञान देत असेल, त्या सद्गुरूकडे सुद्धा आपण जाण्याचं विसरून जातो. म्हणजे ही प्रमदा ही श्री काय करते तर खरोखर आपण श्रेष्ठ आहे किंवा आपला गुरु श्रेष्ठ आहे याचीही भूल पाळते. आणि प्रमदा केवळ काय करते, आपल्या हातून आपल्याकडून चुका घडवण्याचा प्रयत्न करते आणि आपण चुकीच्या मार्गाने पाऊल टाकतो. अशी ही श्री परमार्थाला घातक आहे म्हणतात. आणि तिच्या बोलामुळं, तिचं बोलणं ऐकल्यामुळं शुक महाराजांना विकल्प निर्माण झाला म्हणतात. प्रमदा प्रति परमार्थ हा गुरुत्वाति अनर्थ, त्या अनर्थाचा निजघात श्री शुकांत विकल्प. आणि अशा प्रकारची श्री ही परमार्थाला घातक आहे, ती कधीच परमार्थ घडू देत नाही. आणि किती श्रेष्ठ गुरु असला, सद्गुरु असला, आणि तिला त्या असणाऱ्या सद्गुरूला जर ही श्री भेटली तर मग ही स्त्री काय करते, त्याला भुलवते म्हणतात. त्याला आपल्या मोहजाळामध्ये खेचण्याचा प्रयत्न करते, ओढण्याचा प्रयत्न करते आणि त्याला भुलवून बळी पाडते आणि बळीचा बकरा बनवते. अशी स्त्री या परमार्थाला
फार घातक आहे. स्त्री जर आपल्या संगतीमध्ये आली, आपण स्त्रीचा जर सहवास मान्य केला, तर मग तिथं काय घडतं, तर पाप घडतं म्हणतात, अति अनर्थ घडतो. आणि अशा प्रकारचा असणारा अनर्थाचा नीच घात आपल्या या देहावर पडतो. आणि शुकाची ही तीच अवस्था झाली. स्त्रीचं शब्द ऐकले, व्यास महाराजाबरोबर बोलणारा संवाद त्यांचा ऐकला, आणि शुकाच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला. परमार्थ गुरुत्वाचा, भाविको इथं प्रिंटिंग मिस्टेक आहे, प्रमदा पाहिजे होतं, ते परमार्थ झालेलं आहे. कारण तसं जर वाचलं तर चुकीच होईल. परमार्थ गुरुत्वाचा अति अनर्थ नाही, तसं नाही. इथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. ओवी आहे बालकांडातील 10व्या अध्यायातील 21वी. प्रमदा गुरुत्वाचा ती अनर्थ, त्या अनर्थाती घात, तो श्री शुकांत असे नांदत सावकाश. आणि अशा प्रकारची श्री गुरुत्वाला, परमार्थाला प्रतिबंध आहे, गोवी आहे, अडथळा आहे. आणि हा श्रीरूपी अडथळा आपण दूर केल्याशिवाय आपल्या हातून गुरुची भक्ती घडू शकत नाही, सद्गुरूची सेवा होऊ शकत नाही, परमार्थ होऊ शकत नाही, आणि भगवंताची सेवाही घडू शकत नाही. आणि अशा श्रीच्या श्रीरूप बोलीचा अनर्थ रूपी अति आघात शुक महाराजांच्या हृदयावर आदळला. आणि त्यामुळं तो विकल्प आतमध्ये शिरला आणि आतमध्ये घर करून राहिला. काही वेळ तो घर करून राहिला. आणि याच ओवीचं चरण म्हणतं शेवटचं, असे नांदत सावकाश. आणि तो विकल्प तिथं नांदू लागला. कसा नांदू लागला, त्याला शुक महाराज रूपी सौभाग्य मिळालं त्या विकल्प रूपी स्त्रीला. आणि अशा प्रकारचा आतमध्ये नांदू लागला. कसा, सावकाश. सावकाश या शब्दावरून मी तुम्हाला थोडं चिंतन सांगतो भाविको. तरुण मुलगा असतो, त्या मुलाचा आई वडील लग्न लावून देतात तरुण मुलीबरोबर, किंवा तरुण मुलीचं लग्न लावून देतात तिचे आई वडील तरुण मुलाबरोबर. आणि मग ज्या वेळेस लग्न समारंभ असतो, अग्नीच्या देव ब्राह्मणाच्या साक्षीनं या असणाऱ्या नवरा नवरीवर अक्षदा रूपी तांदूळ टाकले जातात. सगळ्यांच्या साक्षीनं लग्न लागतं. आणि ज्यावेळेस ब्राह्मण बुवा शेवटची मंगलाष्टिका म्हणतात, आता सावध सावधान, अरे बाबा आता सावध हो, ही तुझ्या पायात अडकलेली संसाराची बेडी आहे आता कायमची. या क्षणापासून, आता अंतरपाठ फिटल्यापासून मरेपर्यंत ही स्त्री तुला संसारातच अडकवणार आहे. म्हणून तू सावध हो, आता सावध हो, असं आपल्याला ब्राह्मण बुवा सांगतात, भटजी बुवा सांगतात. पण आपण ते आता सावध सावधान हे ऐकतच नाही. आणि मग आपण प्रपंच करू लागतो, संसार करू लागतो. आता ती स्त्री नांदायला आलेली असते. ती कशी नांदत असते, तर सौख्य भरे नांदत असते. लग्न जमवताना बाकीच्या सगळ्या बोलाचाली होतात भाविको. मुलगा कसा, जमीन किती, नोकरी आहे का, बंगला बांधलाय का, मुलगा काय करतो, त्याचा आजोळ कुठलाय, त्याचा मामा कुठलाय, त्याचं कुळ काय आहे, त्याचं गोत्र काय आहे, त्याचं देव काय, बऱ्याच गोष्टीची चौकशी होते. आणि तो मुलगा आणि ती मुलगी विवाह बंधनात अडकतात. आता या सगळ्यांच्या साक्षीने जरी त्यांचं लग्न लावलं असेल, तरी त्यांना कधी विचारलं जातं का, तू या असणाऱ्या तुझ्या बायकोला किती दिवस नांदवणार, किंवा ही तुझ्याजवळ किती दिवस नांदणार? तर नाही,
ह्या सौभाग्याचं जे नांदन आहे ती सौख्य भरे नांदत असते. आणि अशा प्रकारचं सौख्य भरे तिचं नांदन हे या जन्मापुरतं मर्यादित नसतं भाविक हो. कारण जी स्त्री लग्न करून गळ्यामध्ये मंगळसूत्र धारण करून सौभाग्याचं लेणं कुंकू कपाळाला लावून देव ब्राह्मण आणि अग्नीच्या साक्षीनं बंधनात अडकलेली असते, ज्यावेळेस वटपौर्णिमा येते त्या दिवशी ती माऊली वडाच्या झाडाला फेऱ्या घालायला जाते, त्यावेळेस ती म्हणते 7 जन्मामध्ये हाच पती परमेश्वर मिळू दे. म्हणजे आपण जरी ठरवलं पुढल्या जन्मात ही पत्नी आपल्याला नको, तर तिनं जर ठरवलं की हाच पती पाहिजे तर आपल्याला काही करता येत नाही. म्हणजे एकदा एक स्त्री जर आपल्या या जीवनामध्ये विवाहाचं निमित्त करून अडकली की 7 जन्म ती आपल्याला सोडत नाही. मग एक जन्मामध्ये जर एवढं दुःख तर 7 जन्मामध्ये किती. पर तोही भाग आपल्याला सांगायचा नाही. आपल्याला काय सांगायचं आहे, असे नांदत सावकाश. आणि अशा प्रकारचं त्यांचं नांदणं, त्यांचा प्रपंच अत्यंत निवांत गतीनं सावकाश चाललेला असतो. आणि अशा स्त्रियांचं बोलणं ज्या कधी पाहिल्या नव्हत्या, स्त्रिया कसल्या असतात माहीत नव्हतं, तेही माहिती झालं शुक महाराजांना. आणि त्यांचं बोलणं ऐकून शुक महाराजांच्या चित्ताच्या ठिकाणी विकल्प आला. त्या विकल्पानं आतमध्ये घर केलं. तो विकल्प आतमध्ये जसं एक स्त्री एका पुरुषाबरोबर त्या वटवृक्षाला फेऱ्या मारून का होईना 7 जन्माची मागणी करते. 7 जन्म, कारण सप्तपदी झाल्यानंतर ही 7 जन्म मागते. आणि असं सावकाश जे नांदणं आहे या संसारात, तसंच या अंतकरणामध्ये या देहामध्ये जो विकल्प शिरला शुक महाराजांच्या, तो निवांत राहिला, त्याला काय काळजी नाही म्हणतात. आणि हळूहळू तो लहानाचा मोठा होऊ लागला. विकल्पानं घर केलं आणि सावकाश नांदू लागला. भाविको, आजचं चिंतन आपण इथंच थांबू. जे याच असणाऱ्या चिंतनामध्ये आपण शुक महाराजांची सगळी कथा सांगितली, तीच कथा तुम्हाला उद्या परत ऐकायला मिळणार आहे. जलाशयावर कशा त्या अप्सरा स्नान करत होत्या, तिथून कसे शुक महाराज आणि व्यास महाराज निघाले होते, आणि तिथं स्त्रियांबरोबर काय व्यास महाराजांचं संभाषण झालं, ते शुकांनी कसं ऐकलं, विकल्प कसा आला, याचं परत एकदा चिंतन जे मी आज सांगितलं तेच उद्या तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. अतिशय गोड चिंतन आहे. म्हणून आजचा कथाभाग आपण इथंच त्याला पूर्ण वेळ देऊया आणि इथंच आपण थांबूया. उद्याचं गोड चिंतन आहे भाविको, तेही तुम्ही श्रवण करा अगदी आवडी प्रेमानं. कारण प्रभू रामचंद्र विश्वामित्रांना विचारतात, तर विश्वामित्र प्रभू रामांना ते ज्ञान सांगतात. नात्रया जे भगवंतांनी त्यांना येऊन साक्षात्कार दिला, सरस्वती मातेला जिभेवर बसायला सांगितलं, आणि नात्रयानी श्रेष्ठ अशा प्रकारचं या जगताचा उद्धार करणारा रामायण याची रचना केली. असं गोड रामायण मला जे भगवान परमात्मा बुद्धी देतील त्या योगानं, त्या कृपा दृष्टीनं, त्यांच्या भगवंताच्या आशीर्वादानं, संतांच्या आशीर्वादानं, तुम्हा श्रोते भाविक भक्तांच्या, श्रोते मंडळीच्या, रामभक्ताच्या आशीर्वादानं जे काही माझ्या असणाऱ्या मुखातून बाहेर पडेल ते तुम्ही गोड मानून घ्या. बालक बोबडा बोली किंवा पहिलं चरण आहे, बोलिली लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. जे काही लेकरू वेडो वाकडं बोलतं ते तुम्ही संत माय बाप कृपावंत. गोमटे ते करा माझे हित, खरोखर असं माझं हित करा आणि तुम्ही गोड मानून घ्या, एवढीच विनंती.
पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय पंढरीनाथ भगवान की जय प्रभु रामचंद्र भगवान की जय पवन पुत्र हनुमान की जय श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी विठ्ठल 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 विठ्ठल